तुमक सगळ्यांकೈ बालप्रपंचक स्वागत. आज आम्ही आमगेल चेडवांक नवे नमने काणी सांगचे प्रयत्न करतासती. हे काणी तुमका एक चूर पुणी इष्ट दल्लरी दयकोर्न होड मनारी खुशेरी लाइक करती शेयर करती कोण आमगेल चॅनलक नवे असत की दयकोर्न आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलक सबस्क्राइब करून घेती. आमका मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट करती. सीतापुरा म्हणजे गावांतू एक विचित्र नमने रूख असिले. ते रुक्करी बरी फल दत्त असिले. पळोचक चिके सीताफल म्हणके दिसत असिले. दल्लरी भारी वास असत असिले. त्यातलगी रपच्या दाळण्यातील तिथले वाईट वास येत असिले. मस्त जनानं हे रूख खंडून गलका म्हणून भारी प्रयत्न केलींती. कितले कितले कातरून घालतात की तिथले वग्गी त्याची गुरनु अपास तंतू भरी सीताफल म्हणकेची फल दत्त असिले. दल्लरी तशीच वाईट असतसिल त्याच वासक रपच्या दायनशी जन हे दिक्कांत येऊचे सोम सोडलिंती. त्यांची गावांतू चंद्रकला आणि चंद्रकांत म्हणून बामून बायला सिलिंती. त्यांनी श्रीमंत दल्लरी भारी चांग जन सिलिंती. तांका दोन चरडुव रंग आणि रूपा म्हणून. हे दोन्ही चरडुवांक बापसूल आणि आवसूल वैरी भारी कोपो इत्याक म्हणरी त्यांनी तंगल घरा कामाची शशिधर आणि शशिकला धुव मिथिलाक भारी प्रीती करतसिलिंती. मिथिलाक सान प्रायरी आवसनी बापूस गेलेलिंती. त्या गावांतू त्या कालरी खंचकी काय लेवनो त्यांनी दोघे गेलेलिंती. तशी डावनो हन्नी दोग जण मिथिलाक प्रीतींतू पळोंग घेतसिलिंती. हे रंगक आणि रूपक सैसून घेवचे दायना आसिले. मिथिला किती म्हणून काम करते तू एक गड बाई समा. अम्मा तू अशी करते सामने आमक मात्र सगळं वेळ वरची बरे म्हणता तिक मात्र काम कोची पूरो बैसा म्हणता नवे होई ग अक्का. अन्नकनी अम्मक मितील मला मात्र मोगो हावनी तुमळे एक चुरू मोगना. तश कसलेक म्हणतात तुम्ही तुमक तिगेलवरी काम असवे ती पाप एक सकाळ उठिलरी घरा काम पुरा कोरनो वाजूचे बरोचे पूरा करता. तुम्ही तश नाही सगळो दिसू खेळता पडता ती ताका तुमको जोर करचे तुमगेलवर मोग ना म्हणून कोण सांगिले. असं होड ना मम्मा मिगेल निमिती तुमगेल मध्ये प्रलडा येवचे नाका. आणि थोड्याची हितलांत काम असं जडामूळ प्रा क्लीन करनो मागीर हांव एक गड बसता. एक गड सुधारसून घेनो मागीर काम कर गो मिथिला. हांव आतां ज्यूस करता ज्यूस आनी पिवन मागीर कामा वचेत चिक्की राब एक गड हांग बैस. म्हाका एक काम आस हांव कामा वता. हांव तेकड वतरी मिथिला कसंदो बाद दिलरी हुशार. ए मिथिला यो गो हांगा कसन रूपका कसले तुम कापेतस मिगेल कसने चुकीना मग मारचनी कोर नका. तू कोच काम क मारचनी तुका समोगन बडबडून दवर का तुका यो गो हांगा यो गो. आ सोडी रंगना आ सोडी आमगेलान मलगी आमको सवयतवे कोण गो तू. आफ्टर ऑल हे घरची कामाची तू आमको सवयतवे. तू कसन केलरी आमगेल स्थान तुका मेळना. अयो सोडी सोडी रूपका. ये रबयती तुम्ही अशी मारचे तीन रोडचे मागीर अक्कक आणि भावाजी कायकल म्हणरी तुमको दोघांक आणि इतले पेट्ट पडता. तिक पेटे येती सांगता. मिगेल मम्मन सांगला म्हणून तुका पेटयतास मिथिला. आणि पण तशी कसनेची चांग काम कोरनो घरा काम कोरनो आमगेल पशी चढ मार्क आणि हाणो आमका सवो कपडे मगिरी सम्म पडून दवरता. वस अशींची तने केदनाही मिथिलाक बाद दिता असतसिलिंती. तंगेल मामू तो नटराजू रबला पळयती तो चांग मुंडलक्लिंत्वे तो वै भारी वाईट. मक्का ती कनिके चार बडो का मनसिले तू आडैल. हई अन्नला नी अम्मल नाव सांगलं म्हणून हाव भिवून नुतरबल कसले कष्टेल मम्मा तुम्ही. कसलेक म्हणरी तुमको दोघांक पेट्ट पडचे नज्ज म्हणून हे प्रतिनित्य अशी दत्तस. ताका हांव एक मास्टर प्लॅन केला. आम्ही हे मिथिलाक घरा दुखून भायर घाल म्हणरे मागिरी तिनकने चांग काम करचे ना
तुमगेला आनंद ती खोगलूचे ना तुमको बेजारू कोप येवचे ना कशेच मिगेल आयडिया हा तुगेल हे उपाय फार लायकस मम्मा ते आयडिया कसं म्हण सांग मम्मा तें कसं आयडी म्हणून तुमका कळता आता हांव एक स्वीट दिता तिका रात्री आपोवन चंदुकन उरलो न्हू ते स्वीट खावा येती मागीर कसं करता म्हणून हांव सांगता मम्मा कसं की मास्टर प्लॅन केला दाय दाय कसं दायकी करी ती वाटतो हे घरा दुकान भायर वचका तितल्यांची रात्री सकाळी निदल मागिरी हे 3 जन मिथिला खगूर आपण चंद कोणू लयताती मिथिला मिथिला याग हा रूप किती मुघान तपेतस मु कशाला कशा पुरो याग मिथिला तुगेला थोडे उल्लच कामस क याग रंगना तू इतले मुघान तुलेतस वे हे प्रकाश साध्या म्हणू या याग मिथिला हाव तुका मस्त बेजार केले मारले सॉरी गो म्हाका तर भारी पश्चाताप जातस हांव केलेली चुकी म्हाका कळली गो मम्मान पूर्ती सांगले आम्ही दुसऱ्यांक तशें बाद दिवचे नज आम्ही दुसऱ्यांक बाद दिल्यारी मुखारी आमकां ते कष्ट मेळटा म्हणून पुरें सांगली गो मम्मान आतां म्हाका अर्थ जाल्ले सॉरी गो मिथिला हंग्यो बैस सारी आणि कसने निमगुत नक्का रूपक तुम्ही मग मखान तुला रे तितले पुरो ए याग मिथिला हंग बैस ग आणि वेरी हाव रंग तू आपरा फ्रेंड जाऊन शेतैत वे थाजी कतीर हे स्वीट तू खा प्रीती दितस नक्क म्हणजे रज्ज खाऊ का तुम्ही तुम्ही मग किती प्रीती दाखवत पडून भारी खुशी देतस मका खुशी तुला चका कहताना एक काम करूया रूपका आम्ही 3 जण वांटून खाऊया वांटून खाऊचे नी कसने नाकू गो मिथिला इतले सानस हम तू 4 वांट केले रे कोणाला दंत पे लागेस ना तुमची खा गो आपली 3 खाल्ला गो खा गो होई गो मिथिला तू खाणी दिली तंक दोघांक बेजार जात नवे तू तंक बेजार करचेक इष्ट करतवे ना नवे ते चांगचली नवे खाऊन सोडी दाय तबा तुम्ही इतले सांगता रे हांव खायनी दिला रे देवूय मेच्चना खंडीत खाता तुम्ही म्हाका प्रीतीन तितले उलयलींत नवे आनी वेरी म्हाका फ्रेंड म्हण लेखली नवे तितले म्हाका भारी खुशी जाले खाता हांव ತಂದೆಲೆ ಬಣ್ಬಣ್ಣಾಜ್ ಉತ್ತರ ಐಕಲ್ ಮಿಥಿಲಾ ಸತ್ತಿ ಮೊಂಡ್ ಲೆಕ್ಕುನು ತೆ ಖಲ್ಲಿ आणि ನಿದ್ದೆ ಪಳ್ಳಿ मम्मा तुगेल आयडिया सक्सेस मॅरी सक्सेस आता कसं कर काम मग कळले ती कोकण बाहेर ओढायचे नवे हा खंय उडेलरी ती उठून या नवे हा तकाची एक आयडिया केला कसं गतसवे ते वास येवचे क रूकस पडे ते रुक्मळा होनीक घालिया पक्कने एच्चोर दल्लरी ते वासक हिगेल प्रज्ञे चुक्कूनु थंयची पूण मोरनू वता आम्ही केलेलं प्लॅन कोणाक कळना कशी ते जागेर कोणी वचनत नवे कशी मिगेल आयडिया वाव वाव सूपर मम्मा सूपर आता वेळ कच नका वचा आम्ही रंगा रूपा नटराजा ನೀದೇಲ್ ಮಿಥಿಲಾಕ ಹೇ ರುಕ್ಮುಳಂತ ಘಾನ್ನು ತಂಗಲ್ ಘರ ವತ್ತಾತಿ